आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. निपाणी मतदारसंघात विकास निधी कमी पडू देणार नाही, आमदार जोल्ले यांच्या हस्ते ढोणेवाडीत शुद्ध पेय जल घटकाचा शुभारंभ. निपाणी तालुक्यातील ढोणेवाडी येथे शुद्ध पेयजल घटकाचा शुभारंभ आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार सौ जोल्ले म्हणाल्या, निपाणी मतदारसंघात विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. 5 वर्षाच्या काळात मतदारसंघात 750 कोटींची विकास कामे केली आहेत. कोणताही भेदभाव न बाळगता सर्व जाती धर्मातील लोकांसाठी आपले कार्य सुरू असल्याचे प्रतिपादन यावेळी आमदार सौ जोल्ले यांनी केले. यावेळी सहकार नेते अण्णासाहेब जोल्ले, युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, सुमित्रा उगळे, दादासो नरगट्टे, रामगोंडा पाटील, जनार्दन घाटगे, तुकाराम माळी, सुरेखा पाटील, बाळाबाई सूर्यवंशी, सरोजिनी कांबळे, लता कळवे, सविता घाटगे, अरविंद पाटील, सखाराम नागराळे, राजू माळी, शिवाजी खोत, रावसाहेब दुगाने, प्रशांत कांबळे, शहानजी मुजावर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. महानकर न्यूज साठी ढोणेवाडीहून शिवाजी भोरे.